महत्वाची गोष्ट आहे की फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने वैभव नाईकांनी या बाबतीतला दृष्टिकोन उमेदवारी निवडीच्या कितीतरी आधी स्पष्ट केलेला होता. दोन निकष, एक जो आपल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाशी मागच्या काळामध्ये सातत्याने एकनिष्ठ राहिलेला आहे अशा कार्यकर्त्यांना मग इलेक्टिव्ह मेरिट असा विचार न करता या निवडणुकीमध्ये उतरायचं. आणि दुसरा विचार, या निवडणुकीमध्ये आपण सुशिक्षित आणि चारित्र्यावरती, मग ते राजकीय असू देत किंवा वैयक्तिक असू देत, कोणताही डाग नसलेल्या उमेदवाराला या निवडणुकीमध्ये उमेदवारी द्यायची. आणि या दोन निकषावरती मुद्दाम म्हणून सांगतो की चारित्र्याच्या निकषावरती आमचे 21च्या 21 उमेदवार हे धुतल्या तांदळा इतके स्वच्छ आहेत. आणि दुसरी महत्वाची गोष्ट की आमच्या 21 पैकी 16 उमेदवार हे उच्च शिक्षित म्हणवता येतील. त्याच्यामध्ये एक MBA आहे, 2 विधिज्ञ म्हणजे ऍडव्होकेट्स आहेत, दोघे जण आहेत ते डिप्लोमा होल्डर आहेत, 8 जण आहेत ते पदवीधारक आहेत. त्या 8 पदवीधारकांपैकी एक ज्यांनी पदवी बरोबर BEd केलेलं आहे. असे एकंदरीत 15 उमेदवार हे उच्च शिक्षित म्हणतात त्याला. 2 उमेदवार आमचे डबल ग्रॅज्युएट आहेत. असे 15 उमेदवार हे उच्च शिक्षित आहेत आणि उर्वरित 6 उमेदवार हे 12वी पर्यंत 10वी पर्यंत शिक्षण घेतलेले आहेत. अंगठे बहाद्दर आमच्यामध्ये कोण नाही आणि त्यामुळे त्यांच्यामध्ये विचारांची एक सुस्पष्टता आहे आणि म्हणून ते सक्षमपणे या सगळ्या गोष्टींच्या वरती मार्ग काढू शकतील, आपला सगळ्या विकासाचा रोडमॅपची अंमलबजावणी करू शकतील.